स्वैर फिरा मातीत मिळा, एक फूल बनण्या काट्यात शिरा, जीवन जगा मरून उरा, जीवन जगा मरून उरा, एक वृक्ष बनण्या उन्हात खेळा, विटाळ सोडा नाठाळ जोडा, इमान राखण्या फक्त एक चांगला माणूस बना, फक्त एक चांगला माणूस बना. 4 ओळीची कविता, तिचं विश्लेषण करताना 400 पानं सुद्धा कमी पडू शकतात. आणि म्हणून कवितेतला एक एक शब्द खूप महत्वाचा असतो. मी जेव्हा माझ्यावर कविता करतो, माझी ओळख सांगतो, जीवन माझं, जीवन माझं मी जीवनाचा एक प्रवासी, जीवन माझं मी जीवनाचा एक प्रवासी, पुष्करलेल्या भावनांचं गाव माझं, तिथला मी एक रहिवासी. मी माझ्या बापावर कविता लिहितो. मी पाहिलंय माझ्या बापाला, मी पाहिलंय माझ्या बापाला उराला माती चोळताना, मी पाहिलंय माझ्या बापाला उराला माती चोळताना. आता नूर गेला, उर रक्तबंबाळ झाला, मातीवर माथा टेकताना, मातीवर माथा टेकताना. मी माझ्या आईवर कविता लिहितो. दाना दाना वेचित गेली, दाना दाना वेचित गेली, पोटी 4 लेकरं भरवीत गेली, दाना दाना वेचित गेली, पोटी 4 लेकरं भरवीत गेली, धग धग त्या निखाऱ्यावर भाकरीची कहाणी सजवीत गेली, फाटक सांधता सांधता वेदनेच्या वाटेवर मिरवीत गेली, दुःखाचा प्रसंग बाका तव शब्दाला सखा बनवीत गेली, तव शब्दाला सखा बनवीत गेली. मी लिहितो ज्या समूहात मी लहानाचा मोठा झालो, ज्या समूहाचं जगणं मी अगदी जवळून पाहिलं, त्या समूहावर लिहितो, त्या समूहाच्या वेदनेवर लिहितो. हर पांगली मेंढर उभ्यानं भाकर खातो, हर पांगली मेंढर उभ्यानं भाकर खातो, करून चाकरी मेंढराची इमान मातीशी राखतो. मरण आम्ही आमचं तळ हातावर झेलतो, मरण आम्ही आमचं तळ हातावर झेलतो, काठी हातात आणि वळ पाठीवर सोसतो. कोंड मारा जगण्याचा, कोंड मारा जगण्याचा, कोण मरणाला रडतो, कोंड मारा जगण्याचा, कोण मरणाला रडतो, पिऊन अंधार रातचा वाट उजेडाची धरतो, वाट. लाभले अमास भाग्य, बोलतो मराठी, बोलतो मराठी.